आरेतील मेट्रो कारशेड कांजूरमार्गाला हलवण्याचा निर्णय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी घेतल्यानंतर भाजपकडून जोरदार राजकारण सुरू होत आहे। मेट्रोचं काम थांबवण्यासाठी भाजप प्रयत्न करत असल्याचा गंभीर आरोप अल्पसंख्यक विकास मंत्री नवाब मलिक यांनी केलाय। सर्व बाबी तपासून राज्य सरकार केंद्राला उत्तर देईल असा इशारा नवाब मलिक यांनी दिलाय। पाहूया। सेंट्रल इंडस्ट्री मिनिस्टरच्या खात्याकडून चीफ सेक्रेटरीला पत्र देण्यात आलेलं आहे कि ह्या मेट्रो सेटसाठी जी जागा राज्य सरकारने MMRDA वर्ग केलेली आहे ती जागा ही सॉल्ट पेन लँड आहे आणि तुम्ही दिलेली ही जागा ही चुकीच्या पद्धतीने देण्यात आलेली आहे। या आधी माझ्या माहिती अनुसार सॉल्ट पेनच्या बऱ्याचशा जागा या राज्य सरकारला केंद्र सरकारने वर्ग केला होता 2002 साली। आता ज्या पद्धतीने भाजपचे लोक सुरुवातीला सांगत होते की ही खाजगी जागा आहे, आता कुठेतरी सॉल्ट पेन लाईन केंद्र सरकारच्या मालकीची आहे, हे सगळं बघून असं दिसते की कुठेतरी भाजपच्या लोकांना मेट्रोमध्ये अडथळ निर्माण करायचा आहे। आरे इथे कारशेड झालं नाही, कांजूरच्या कारशेड हा कुठेतरी मुंबईच्या दोन लाईनला मर्ज करणारा कारशेड, 20 लाख लोकांना फायदा मिळवून देणारा कारशेड, त्याला कसा थांबवायचा यासाठी भाजपकडून कट कारस्थान सुरू झालेलं आहे। हे आता स्पष्ट आहे। निश्चित रूपाने जर केंद्राने लेटर पाठवलं असेल तपासून सगळं कागदपत्र सहित केंद्र सरकारच्या इंडस्ट्री डिपार्टमेंटला याचं उत्तर निश्चित रूपाने सरकार देईल। ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी VIPs राष्ट्र सह्याद्रीच्या YouTube चॅनलला